कोण आहे? मैं हूँ राक्षस, मैं उड़ता हूँ। तो बॅटमॅन आहे, राक्षस नाही. मैं उड़ा के दिखाऊं? अरे बॅटमॅन आहे बाळा तो. पडेल ना तुझ्या अंगावर. खरी खरी वॉट. मी खरी खरी पालवी आहे. मी खरी खरी पल्लवी आहे. दॅट इज नॉट तलवार, दॅट इज गन. माझी तलवार आहे. ए तलवार सारखं नाही, खराब होईल, गन खराब होईल. आता मी लपणार. तुम्ही डिशकेव करतो, तो तिकडे नाचतो, असं वाटतं गोळ्या त्याला लागल्या. अभी तुम चुप जाओ, मेरा गोली खत्म हो गया, तुम चुप जाओ अभी. अभी मैं ढूंढ के मारूंगा. मी हल्ला करणार. मी शक्तिशाली. मी बाली आहे. काय म्हणून बाली है? मी पल्लू आहे. आणि कॅमेऱ्याच्या मागे आज ह्या होत्या. समथिंग न्यू. ए हर्षिता दी. हा, बोल. आता तू माझ्यासोबत दूध. हा तुम्ही खेळा आता. मी ही काय पकड. आणि ही पकड मी पकडणार. त्याच्यात मी गोळी माझी गोळी संपणार. मग मी पकडणार लागणार. तू मला शोधायला स्टार्ट करणार. मी बाहेर येणार मोठी गन घेऊन. आणि मग तू येणार. मी काय जोरात तिची क्लीन कर. इसको मारो मारो, ढूंढ के मारो, ढूंढ के मारो. बंदूक तुझ्या एवढी. अरे बंदूक आहे की प्लेन आहे? मग तू तुझी दूध संपणार. तुझी बंदूकची संपणार. बंदूकची. माझी बंदूकची चालूच राहणार. माझ्याकडे खूप गोळ्या असणार. ही चालूच असणार. त्याचं गेलं. आता त्याची बॅटरी गेली. म्हणलं अरे यार मला लपायला लागेल. मला लपायला लागेल. हे चालतं ना. कधीच. लक्षात ठेव नका. हे लागेल पिल्लू. लागला. किती होय, किती ऍक्टिंग रिअल आहे. हाय शपथ. ए पिल्लू लागेल. मी लपणार. आधी मग आहे ना तू भूत बनणार. झोंबी बनवलं तिने मला. मग मी आहे ना येणार आणि तुला जोरात मारायला लागणार. कारण ही मॅजिकल असणार बंदूक. ए मॅजिकल. चला आता. मी लपलेले असणार. चल तू तिकडे बोलत असणार. तू भूत असणार. आणि मी लांब. झोंबी आला. झोंबी आला, झोंबी आला, झोंबी आला, झोंबी बंदूक लागेल ना झोंबी. तू माझ्याकडे घाबरणार आणि तू पळून जाणार. तुझं वय काय? तुझं वजन किती? त्या बंदूकचं वजन किती? बंदूक किती जड आहे तरी. मी तुला धू करायला आले. तू घाबरणार. तू मला घाबरणार आणि पळून जाणार. तू आधी कन्फर्म कर, तू मला घाबरवणार आहे की तू मला धुणार आहे? मी तुझं धुणार आहे. धुणार. मी बंदूक सोडते. ही काय कामाचीच नाही. ही मला ही राणी परी दिली आहे. सध्या बालवीर फिवर आहे. हँड्स अप केलेला आहे. राणी परी. तुझे छोड. ओ भाई कसं सोडता बघितलं तू. तुझे मैं भगवान के तुमको नहीं छोड़ूंगा. मैं बालवीर हूँ. तू छोड़ के ये बंदूक काय कामाची नाही. चला चला आता. ए बालवीर. ए बॉलवीर. बॉलवीर के बच्चे चल अभी घर पे. तू मुझे नहीं जानता. मैं जानता हूँ तेरे को. बालवीर के बच्चे. समझ नहीं आता. मैं बालवीर
अब दिखाता हूँ रॉकेट मेरा। ओ बालवीर के बच्चे, वो तुम्हारे इतना साइज है उसका, मला वाटलं माझी रॉकेट तर नाही। तुम्हारे इतना ही साइज है उसका। हा कोण आहे बाळा, हा कोण आहे? मैं हूँ राक्षस, मैं उड़ता हूँ। बैटमैन। अरे राक्षस मैं उड़ा के तो दिखाऊं। बैटमैन है, राक्षस नहीं। मैं उड़ा के दिखाऊं। अरे बॅटमॅन आहे बाळा तो. पडेल ना तुझ्या अंगावर.